नमस्कार. रस स्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बिना पाकाचे रव्याचे लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. पाव किलो रवा, 80 ग्राम पिठी साखर, ओला नारळ किसून घेतला आहे अर्धा, 1 चमचा वेलची पावडर, 50 ग्राम काजू. रवा घालूया. रवा आपण चांगला परतून घेणार आहोत. बारीक रवा घेतला आहे. रव्याचे 2 प्रकार असतात, जाड आणि बारीक. त्यातला हा बारीक घेतला आहे. तूप घालूया. तीन चमचे आपण तूप घेतलं आहे. अजून 2 चमचे तूप घालूया. 5 चमचे तूप झाला आहे. रवा चांगला भाजला आहे. चांगला कलर आला आहे. याला आपल्याला 7 मिनिटं लागली आहेत मीडियम आचेवरती. गॅस बंद करूया. रवा गरम असताना सर्व साहित्य आपण एकत्र मिक्स करणार आहोत. खोबरं घालूया. खोबरं चांगलं मिक्स करून घेऊया. काजूची पावडर करून घेतली आहे. त्यामध्ये तुम्हाला अजून ड्रायफ्रुट्स वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. साखर घालूया. सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. शेवटी वेलची घालायची आहे. सर्व पदार्थ चांगले जीव झाला आहे. पाच मिनिटं आपण असंच ठेवून देऊया. झाकण काढूया. झाकण ठेवून आपण 10 मिनिटं झाकण घालून आपण 10 मिनिटं हे सारण ठेवलं होतं. आता आपण लाडू वळायला घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया परत. लाडू वळायला घेऊया. हे आपण बिना पाकाचे लाडू बनवत आहोत. लाडू वळते वेळी जर तुटत असतील तर कोमट दूध करून घालायचं, म्हणजे लाडू चांगले वळायला होतात. लाडू आपला चांगला वळून झाला आहे.
अशा प्रकारे आपण हे लाडू सगळे बनवून घेऊया. हे लाडू चांगल्या प्रकारे बांधता येत आहेत. जर तुमचे लाडू जर फुटत असतील तर तुम्ही यामध्ये कोमट दूध करून वापरा. लाडू पटापट वळता येतात. हे लाडू फ्रीजच्या बाहेर तुम्ही 4 दिवस खाऊ शकतात आणि जर तुम्हाला ठेवायचे असेल तर आठवडाभर फ्रीजमध्ये राहतात. लाडू एकदम सुंदर झाले आहे. या दिवाळीला तुम्ही नक्की हे लाडू करा. एका हाताने पण लाडू बांधता येतो आहे.